नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। 5 स्टार हॉटेलचा रस्ता मोकळा होणार, मंत्री नितेश राणे यांची माहिती। वैभववाडीत 5 लाखांची दारू जप्त आणि सिंधुदुर्गच्या राजकारणात पुन्हा भूकंप, राणे सावंत एकाच व्यासपीठावर। आता पाहूया सविस्तर बातम्या। स्वतः भ्रष्टाचारात अडकलेल्यांना दुसऱ्यावरती आरोप करण्याचा नैतिक अधिकार नसल्याची टीका नितेश राणेंनी संजय राऊतांवरती केली आहे। पाहूयात। बघा असं आहे, संजय राऊतांनी कोणाची चौकशी करायला मागणी करावी हा त्याचा अधिकार आहे संजय राजाराम राऊत, पण जो स्वतःच भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे, त्याच्या स्वतःच्या कुटुंबाचं आणि स्वतःचं नाव खिचडी चोरीमध्ये अगर पुढे येत असेल, पत्रा चालमध्ये अगर तो 100 दिवस जेलमध्ये गेलेला असेल, त्याला दुसऱ्याची चौकशी मागण्याचा नैतिक अधिकार आहे का? ह्याचा फक्त आपण विचार करायला पाहिजे। चोरच बोलतोय की दुसरे चोर आहे, असं कधी होतं का? स्वतः 420 आहे, स्वतःच्यावर चौकशा सुरू आहेत खिचडीचे आणि पत्रा चालचे, आणि तो बोलतोय की SITची मागणी करा। अरे काहीतरी राहिलं पाहिजे। आमचा मुंबई गोवा हायवेज पुरा ब्लॅक स्पॉट आहे, अशा स्पष्ट आणि ठाम शब्दात आमदार शेखर निकम यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामांबाबत विधानसभेत आवाज उठवला आहे। एक मिनिट, हा बोला। अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी मंत्री महोदयांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेन, कारण त्यांनी या खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर 14 वर्ष रखडलेला आमचा मुंबई गोवा मार्ग स्वतः गाडीतून फिरून बघितलाय। आता ब्लॅक स्पॉट आणि हे आहे, तर माझं असं म्हणणं आहे की आमचा हायवेच पुरा ब्लॅक स्पॉट आहे। तुम्ही बघितलं, सगळं बघितलं, घाट बघितलं, कशा पद्धतीने परिस्थितीतून 14 वर्ष आम्ही काढलेत। आदरणीय मंत्री महोदयांना माझी एवढीच स्पेसिफिक विनंती आहे की त्यांनी माननीय गडकरी साहेबांसोबत एक मीटिंग आमच्या सगळ्या लोकांच्या सोबत घ्यावी, कारण चिपळूण शहरात असं आहे की आमची जी बुद्धवाडी आहे तिथं आज आंदोलन चालू आहे, अनेक लोक रस्त्यावर। बैठक घ्यायची ना साहेब, बैठक घ्यायची ना। ते एक फक्त सांगतो की अशी अनेक स्पॉट आहेत की शाळा इकडे पलीकडे मुलं जायला जागाच नाही, ओव्हरब्रिज नाही, अंडरपास नाही, जसा जमलाय तसा रस्ता 14 वर्ष चालू असल्यामुळे अडचणी खूप आहे। तर त्यांनी ती बैठक लावून मंत्री महोदय त्या बाबतीत गांभीर्य आहे, म्हणून सातारा आणि रत्नागिरी एकत्र आम्ही आहोत, त्यामुळे मला खात्री आहे की बैठक लावून सगळे प्रश्न तो सोडवतो। निकम साहेबांनी सांगितलं गडकरी साहेबांबरोबर एक बैठक हायवेच्या बाबतीत एक व्हावी, तर त्याप्रमाणे आजच्या या आपल्या सगळ्याचा हे करून एक पत्र गडकरी साहेबांना पण केलं जाईल की त्यांनी एक सगळ्याच हायवेची जे नॅशनल हायवेची कामं आपल्या राज्यात चालू आहेत त्याची एक बैठक सर्व आमदारांना बोलवून सर्व लोकप्रतिनिधींबरोबर घ्यावी। गुट्टे साहेब, खासदार संजय राऊत यांच्या टीकेला संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय। पाहूयात। तुम्हाला मी आताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला। व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे। बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे, बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे, आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे। याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे। अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का? काय आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही। एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेल्या होते म्हणायचे। आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकंदरीत यांचं वर्तन आहे। म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे। माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे, ती बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते। मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं? यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री 2 नाहीये। माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा,
सगळ्याला वेलकम असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैरसमजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पहा ना, ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही. साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय? जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात. कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे? मी त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात? ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? एक प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग, प्रवासातून आलेली ती बॅग त्या दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही. अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये. म्हणजे काय बोलतेच? माहित नाही हो, आता कितीतरी आपण आलो असं काही लक्षात माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं? अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असणे. अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे. असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा राष्ट्रीय धरोहर म्हणून युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्याबद्दल रविवारी दोडामार्गमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघ व शिवप्रेमींकडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पाहूयात. यावेळी येथील बाजारपेठमधील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तसंच फटाके वाजून व उपस्थित जनसमुदायाला पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष सोनू गवस, दोडामार्ग तालुका अध्यक्ष उदय पास्ते, सचिव भूषण सावंत, खजिनदार सुशांत गवस, वैभव इमानदार, गोपाळ माजिक, रवींद्र खडपकर, प्रदीप गावडे, महेश गवस, सुदेश मळिक, कानू दळवी, श्रवणकुमार पुरोहित, प्रसाद रेडकर, संदीप घाडी, उमेश सावंत, समीर देसाई, प्रमोद गवस, समीर ठाकूर, तुळशीदास नाईक, गुरुदास नाईक आदी मराठा बांधव उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे आपले किल्ले आहेत महाराष्ट्रात, त्या महाराष्ट्र किल्ले जे आहेत ते युनेस्कोमध्ये जागतिक वारसा यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांचा समावेश झालेला आहे. त्यात 11 हे महाराष्ट्रातले आहेत आणि एक जो किल्ला आहे तो तामिळनाडूतील आहे. आणि याचा आनंद उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी बांधवांना आहे. आज मराठा बांधव हा फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहिला, आज जगपातळीवर देखील पोहोचलेला आहे. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे आणि याचा अभिमान आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या तमाम मराठा बांधवांना आहे. आणि म्हणूनच आपण हा आज जागतिक यादीमध्ये आपल्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे आपण हा आनंदोत्सव साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वश्रुत आहे आणि त्यांचा इतिहासाची साक्ष देणारे हे आपले गडकिल्ले. या गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे तरच महाराजांचा इतिहास भावी पिढीला कळणार. आणि यासाठीच आज जागतिक यादीमध्ये आपले 12 किल्ले त्यांचा समावेश झालेला आहे.
आणि ही जागतिक धरोहर म्हणून सांभाळलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 11 किल्ल्यांचा समावेश केलेला आहे. ही खरं तर आपल्यासाठी अतिशय म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि जर गड किल्ले शिल्लक राहिले नसते तर भविष्यात छत्रपतीचा इतिहास सांगताना आपण त्याचे पुरावे दाखवू शकलो नसतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं छत्रपतीच्या या राज्यामध्ये, या स्वराज्यामध्ये आज त्यांनी उभारलेले हे जे गड किल्ले आहेत, त्यांनी संगोपन केलेले गड किल्ले आहेत, त्याचं संवर्धन होतं आहे आणि याच्यासाठी आज आम्ही सगळे शिवप्रेमी एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा आम्ही जल्लोष साजरा करतो आहे. सर्वांचे खूप खूप आभार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा राजकीय भूकंपाची चाहूल लागली आहे. त्याचं कारण ठरलं मंत्री नितेश राणे व ठाकरे शिवसेनेचे सतीश सावंत यांचं एकाच व्यासपीठावरती येणं. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले दोन्ही नेते तब्बल 6 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावरती पाहावयास मिळाले आणि जिल्ह्यातील राजकारणात पुन्हा मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता चर्चेत आली आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण सध्या वेगळ्याच वळणावर जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले नितेश राणे व सतीश सावंत आज एकाच व्यासपीठावरती दिसले आहेत. त्याचं कारण ठरलं कणकवली तालुक्यातील एक शैक्षणिक संस्थेचा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे एकत्र आले होते. ते केवळ व्यासपीठावर एकत्रच आले नाहीत तर एकमेकांनी संभाषण करत हास्य विनोदही केले. तसंच दोघांनी आपल्या भाषणात एकमेकांचा उल्लेखही केला. त्यामुळे या कार्यक्रमाची जिल्हाभरात चर्चा रंगत आहे. तब्बल 6 वर्षानंतर या दोन्ही नेत्यांनी थेट एकाच व्यासपीठावरती येऊन संभाषण केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतेवेळी या शैक्षणिक क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि सर्व संस्था चालकांनी हे संपूर्ण सांघिक काम करून आज या ठिकाणी उभं केलेलं आहे. तरी पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातल्या जेव्हा शिक्षण संस्था आम्ही पाहतो, राजकारण विरहित त्या एका विषयासाठी कोणच पक्षाच्या विचार करत नाही. पण आमच्या भागाची शिक्षण संस्था ही मोठी झाली पाहिजे त्यासाठी सगळेचे सगळे एका व्यासपीठावर येतात आणि तेच चित्र आज आपल्या पण कोकणामध्ये पाहायला आपल्याला मिळतंय. हे आनंदाची गोष्ट आहे. सावंत हे नारायण राणेंचे कट्टर समर्थक होते. मात्र 2019 मध्ये त्यांनी नितेश राणेंच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत राणेंची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. त्याचवेळी कणकवली विधानसभेत नितेश राणेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत सावंत 28,000 मतांनी पराभूत झाले होते. त्यानंतर गेली 5 वर्ष ते नितेश राणेंच्या कारभारावर नेहमी सडकून टीका करत होते. त्यानंतर आज दोन्ही नेते 6 वर्षानंतर एकाच व्यासपीठावरती दिसले. त्यांचं हे एकाच व्यासपीठावर येणं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नव्या राजकारणाची नांदी तर नाही ना. जिल्ह्यात पुन्हा उलथापालथ होते की काय याबाबत मात्र या एकत्र येण्यानं मोठी चर्चा रंगू लागली आहे. कोकणसात लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकेने प्रभावीपणे सेवा दिली. ग्रामीण आणि दुर्गम भागातील गंभीर आणि अतिगंभीर रुग्णांना गोल्डन अवर्समध्ये वैद्यकीय सेवा पुरवली जात असून मागच्या 10 वर्षात सिंधुदुर्गातील 1,60,533 रुग्णांना ही मोफत सेवा दिली गेली आहे. रुग्णांना गोल्डन अवरमध्ये उपचार देण्यासाठी रुग्णवाहिकेत प्रगत उपकरणं, औषधं आणि प्रशिक्षित डॉक्टर उपलब्ध आहेत. त्यामुळे मोठा फायदा होत असून सेवा मोफत असल्यानं आर्थिक भुर्दंड देखील वाचतो. आजवर 244 प्रसूती या रुग्णवाहिकेतच झाल्या. 6,943 अपघातग्रस्त रुग्णांसाठी 1,08,427 सर्वसाधारण रुग्णांसाठी 108 मदतीला आली आहे. राज्यात 1,10,81,303 रुग्णांना मोफत सेवा 108 पुरवल्याची माहिती 108चे जिल्हा व्यवस्थापक विनायक पाटील यांनी दिली. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स यांचं कुडाळ इथं ग्रँड एक्झिबिशन भरलं आहे. लग्नाचा पूर्ण साज केवळ 50 ग्रॅममध्ये आपल्याला खरेदी करायला मिळणार आहे. नक्की भेट द्यायला विसरू नका. साठ वर्षांची परंपरा असलेले महाराष्ट्रातील विश्वसनीय व आवडतं ब्रँड म्हणजे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स. कोकणवासियांसाठी कुडाळ इथं भव्य एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. आकर्षक मोहक डिझाईन्स आपल्याला यात पाहायला मिळणार आहेत. त्यावरती घडणावळीवरती विशेष 15% सूट मिळणार आहे. त्या एक्झिबिशनला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, आम्ही जगन्नाथ गंगानाथ पेडणेकर ज्वेलर्स कुडाळ येथे आमचं भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे 11, 12, 13 आणि 14 या 3 दिवसासाठी. तर आम्ही कुडाळवासियांसाठी एक स्पेशल दागिने घेऊन आलो आहे जे आत्ता रेट इतका वाढला आहे त्याच्यामुळं ज्या लोकांच्या खिशाला परवडतील अशा पद्धतीचे दागिने आमच्याकडे अवेलेबल आत्ता आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की लग्नासाठी लागणारे दागिने जे आहेत त्याच्यामध्ये पूर्ण सेट, बांगड्या, मंगळसूत्र, नेकलेस, नथ, कानातले, हा सगळा पूर्ण सेट जो आहे तो तुम्हाला 50 ग्रॅममध्ये बसणार आहे. म्हणजे फक्त 50 ग्रॅममध्ये पूर्ण नवरीचा साज तुम्हाला येणार आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे आम्ही स्वतः लॉन्च केलेलं एक नवीन प्रोडक्ट आहे अमालिया नावाचं. याच्यामध्ये हे मंगळसूत्र आहे, डेली रोज वापरण्यासाठीचं आहे. त्याची किंमत फक्त आणि फक्त 50-55 हजारापासून सुरुवात आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण सेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला अंगठी मिळेल सेम. ही अंगठीची किंमत पण अगदी 20 हजारपासून सुरुवात आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत ब्रेसलेट आहे जे रोज वापरण्यासाठीच आहे, एकदम डेलिकेट आहे आणि त्याला डायमंडचा फील आहे. प्लस याच्यामध्ये डायमंडमध्ये तुम्हाला पूर्ण 100% बायबॅक आहे. कितीही वर्ष वापरलं, पूर्ण आणून दिलं, रिटर्न एक्सचेंजला डायमंडला डायमंड घेतलं तुम्हाला 100% बायबॅक आहे. हे ब्रेसलेट असं आहे. त्याच्यानंतर सेम कानातले सुद्धा आहे ज्याची पण किंमत अगदी 40-45 हजारापासून सुरू आहे. तर अशा पद्धतीचं आपले हे स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले आमचे प्रोडक्ट आहेत आणि याचे तुम्हाला 100% बायबॅक सुद्धा आहे. तर नक्की या, व्हिजिट द्या आमच्या इथे. स्पाइस कोकण हॉटेल स्पाइस कोकणला आमचं अजून उद्यापर्यंत आहे एक्झिबिशन सुरू. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 8:30 पर्यंतची. देवगड तालुक्यातील विजयदुर्ग किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या वारसास्थळांच्या यादीत झालाय. ही नक्कीच सिंधुदुर्गवासियांसाठी आनंदाची बाब आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं आहे. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विजयदुर्ग किल्ले आणि विजयदुर्ग गाव या सगळ्यांतर्फे खूप आनंदाची गोष्ट आज आम्ही सगळ्यांनी जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. जिल्ह्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा ते नॉमिनेशन झालं आणि तिथपासून आत्तापर्यंत जो काही लोकसहभागातून करायची कामं होती ते गावाने उत्स्फूर्तपणे प्रणोत्सव समिती, गावातली विविध मंडळं, जिल्ह्यातल्या काही संघटना अशा सगळ्यांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात ते केलं म्हणून ते खूप छान झालं. आणि त्याचा परिणाम म्हणून आपण त्याचा समावेश झालो. कारण विजयदुर्ग किल्ल्यावर साफसफाई करणं 17 एकरमध्ये खूप चॅलेंजिंग होतं आणि ते सगळं आपल्या सगळ्यांच्या सहभागामुळे पार पडलं. तर सगळ्यांना ह्याच माध्यमातून मी धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो. महाराजांचं आरमारी केंद्र म्हणून खरं म्हणजे विजयदुर्गचं स्थान हे इतिहासामध्ये आहे आणि त्यामुळे गेली 30 वर्ष वेगवेगळ्या अशा प्रयत्नातून आम्ही आहोत प्रयत्नात की हा किल्ल्याचं जतन संवर्धन व्हावं. पहिल्या ज्या इथे कलेक्टर आल्या होत्या त्या संजीवनी गुट्टी होत्या आणि त्यानंतर सातत्याने येणाऱ्या कलेक्टरांशी, पुरातत्व विभागाशी आम्ही संपर्कामध्ये होतो की हा किल्ला सुसूचित कसा राहील यासाठी प्रयत्न व्हावा. त्यातूनच मग युनेस्कोची टीम ज्या वेळेला इथे येणार असं कळलं त्यावेळेला आम्ही गिर्यारोहण संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे 12 किल्ल्यांची मॉडेल तयार केली आणि 12 किल्ल्यांची मॉडेल तयार करताना विजयदुर्ग किल्ल्याचं मॉडेलसुद्धा आम्ही टू दी स्केल याप्रमाणे केलेलं आहे. म्हणजे कोरोनाच्या कालखंडामध्ये 2 वर्ष आमचं हे काम चालू होतं. विशेष अशी परवानगी घेऊन आम्ही त्याचं ड्रोन मॅपिंग केलेलं आहे, ॲक्च्युली लेझर सर्वे केलेला आहे आणि असं मॉडेल बनवून विजयदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला ह्या 2 प्रोसेसमध्ये मी स्वतः होतो आणि ती आम्ही पहिल्यांदा सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्यातर्फे लोकार्पण केलं मालवणला आणि त्यानंतर उरलेल्या 10 किल्ल्यांची मॉडेलसुद्धा आम्ही अशीच तयार केली आणि ती आज दिल्लीला ठेवलेली आहेत आणि ते बघूनच त्यानंतर युनेस्कोची टीम ह्या प्रत्येक किल्ल्याला ॲक्च्युअल भेट देण्यासाठी आली. कारण त्यांना असं पाहिजे होतं की एका ठिकाणी आम्हाला मराठा लँडस्केप म्हणजे काय, हे 12 किल्ले तुम्ही जे सांगताय ते आम्हाला एका ठिकाणी बघायला पाहिजे. म्हणून ते 12 किल्ल्यांची मॉडेल आज दिल्लीला ठेवलेली आहेत महाराष्ट्र भवनमध्ये. त्या ठिकाणी आपण हे बघू शकता. ह्यामध्ये विजयदुर्गचं मॉडेल आहे आणि सर्वात सुंदर असं आरमारी केंद्र विजयदुर्गला होतं आणि हे मॉडेल बनवण्याचा मुख्य उद्देश आम्ही मोहन भागवतजी सरांसमोर सुद्धा बोलून दाखवला आहे की कुठचा तरी एक किल्ला, सर्व नाही तर कुठचा तरी एक किल्ला ॲज अ मॉडेल, इतिहासामध्ये जो शब्द आहे किल्ला नांदता होता म्हणजे कसा होता, हा भावी पिढीला कळण्यासाठी जसं किल्ल्यामध्ये पूर्वी होतं त्याप्रमाणे पूर्ण स्ट्रक्चर आम्ही त्या मॉडेलमध्ये दाखवलेलं आहे. कुठे राजवाडा होता, कुठे इमारती होत्या, कुठे खंदक होते, कुठे त्याच्यावरती ध्वज लावले जायचे,
गोशाळा कुठे होती, पायगेची शाळा कुठे होती, तोफखाना कुठे होता, हे सर्व दाखवलेलं अशी मॉडेल ही तयार केलेली आहेत की जशाच तशी मॉडेल जर सरकारने एक उभं केलं तर येणाऱ्या पिढीला महाराजांचा इतिहास आणि महाराजांचं आर्किटेक्चर हे समजेल. ह्या उद्देशातून आम्ही हा सगळा उद्योग केलेला होता. त्याला आज युनेस्कोनी मान्यता दिली. म्हणून मी कलेक्टर साहेब आल्या लगेचच म्हटलं की आजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा आधीच गोड व्हावा. तो आज गोड दिवस आमच्यासमोर आलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. माटणे वरचीवाडी येथील श्रीकांत धानू गवस यांचं घर शनिवारी सकाळी 9 वाजता अज्ञात चोरट्यांनी फोडून 1.5 लाखांच्या दागिन्यांसह 10,000 रोख रक्कम लंपास केली आहे. या घटनेबाबत दोडामार्ग पोलिसात तक्रार दाखल करताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. श्रीकांत गवस हे नेहमीप्रमाणे आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी सकाळी गेले व त्यांची पत्नी घर बंद करून आपल्या काजूबागेत गेली. घर बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आतून दाराला खिळी घातली व रूममधील कपाट फोडून कपाटातील 1.5 लाखांहून अधिक किमतीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. त्यांच्या पत्नीनं गळ्यातील मंगळसूत्र दुसऱ्या ठिकाणी ठेवलं असल्यानं ते चोरट्याच्या हाती लागलं नाही. मिळालेले दागिने व रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पळ काढला. दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे व पोलीस मळगावकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अधिक तपास दोडामार्ग पोलीस करत आहेत. MCZMA कमिटीमुळे जिल्ह्यातल्या पहिल्या 5 स्टार हॉटेलचा रस्ता मोकळा होईल असं मत मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. साहेब, आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निवड ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते पडून आहेत. निधी परत जाते. त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्याने दिला. राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही दिवसा अगोदर तो गॅजेट्स निघाला आणि ही MCZMA ची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा सर्वात जास्त फायदा, कारण का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहेत ज्याला CRZ मुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो, ह्या सगळे प्रकल्प आता ह्या MCZMA कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील, जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबवू शकणार नाही. सर्वात काही उदाहरणं देतो ज्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार. उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल की आमच्या माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता. आंदोलनं झाली, काही वेळ भूमिपूजनही झाली, पण प्रकल्प पुढे जायचा नाही. फक्त ह्या MCZMA कमिटी नसल्यामुळे त्या परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे. आता MCZMA कमिटी स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातला पहिला
5 स्टारचा रस्ता ह्या निमित्ताने मोकळा झालेला आहे, हे ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 5 स्टार हॉटेलचा रस्ता मोकळा होणार, मंत्री नितेश राणे यांची माहिती. वैभववाडीत 5 लाखांची दारू जप्त. आणि सिंधुदुर्गच्या राजकारणात पुन्हा भूकंप, राणे सावंत एकाच व्यासपीठावर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.